Hello friends, welcome to my YouTube channel DHAWARE'S Physics. In this video we are going to study the angular momentum of a rotating rigid body. बेटा कालच्या लास्टच्या पिरियडमध्ये आपण स्टडी केलं अँग्युलर मोमेंटम ऑफ अ सिंगल पार्टिकल. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे अँग्युलर मोमेंटम ऑफ अ रोटेटिंग रिजिड बॉडी. बेटा तुला कालच्या पिरियडमध्ये असं कळालेलं आहे अँग्युलर मोमेंटम L इज अ एनालॉगस क्वांटिटी ऑफ लिनियर मोमेंटम P इन अ ट्रान्सलेटरी मोशन. आणि कालच तू पाहिलेलं आहेस दिस लिनियर मोमेंटम P इज गिवन बाय P इज इक्वल टू mv. तर तू अंदाज लावू शकतोस की आज आपल्याला जे अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला डिराईव्ह करायचा आहे की त्याचा फॉर्म्युला काय असायला पाहिजे. काय असेल P च्या ऐवजी आपण L घेणार आणि हे m म्हणजे काय मास. मास काय इनर्शिया इन ट्रान्सलेटरी मोशन. मग तुला आता कळालेलं आहे की मासच्या ऐवजी रोटेशनल मोशन मध्ये काय घेतो आपण mi म्हणजे I घेतो आणि v च्या ऐवजी आपण काय घेतो ओमेगा. म्हणजे याचा अर्थ आज आपल्याला हा फॉर्म्युला डिराईव्ह करायचा आहे L इज इक्वल टू I ओमेगा. ठीक आहे बेटा. चला आता आपण बघू की अँग्युलर मोमेंटमचा खरंच हा फॉर्म्युला असतो का. म्हणून बेटा मी पुन्हा तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे की एकटा रोटेशनल मोशन स्टडी करू नका. कसा स्टडी करा बाय कम्पेअरिंग इट विथ द ट्रान्सलेटरी मोशन. जेणेकरून तुमचं काम इझी होईल. नाहीतर तुम्हाला फार पाठांतर करावं लागेल. लक्षात घ्या पाठ करू नका. उलट 11वीतलं ट्रान्सलेटरी मोशन आणि इथलं रोटेशनल मोशन एका सोबत तुमचे दोन कंटेंट तयार होतील. ठीक आहे. तर चला बघू आपण अँग्युलर मोमेंटम खरंच असं येतं का. त्याच्यासाठी आपण कन्सिडर करू दिस रिजिड बॉडी ऑफ एनी शेप अँड दिस रिजिड बॉडी इज रोटेटिंग अबाउट दिस ॲक्सिस ऑफ रोटेशन. rotating about an axis of rotation passing through the point O. बघा आता हा जो ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे बेटा हा कुठून पास व्हायला आहे O पॉइंट मधून. अँड दिस ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ द फिगर. आणि आपल्याला काय कन्सिडर करायचं बेटा ही जी रिजिड बॉडी इट इज रोटेटिंग अबाउट an axis of rotation with constant angular velocity ओमेगा. ठीक आहे. आता बेटा तुला कळत आहे रिजिड बॉडी म्हटलं की इट मे कंटेन द लार्ज नंबर ऑफ पार्टिकल्स. n नंबर ऑफ पार्टिकल्स आर देअर. मग याच्यातले काही पार्टिकल्स बेटा मी इथं दाखवतो. जसं इमॅजिन कर हा पार्टिकल आहे याचं मास m1 आहे अँड इट इज सिच्युएटेड ॲट परपेंडिक्युलर डिस्टन्स r1 फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. चल याच्यासारखा मी दुसरा पार्टिकल कन्सिडर करायला होतो हुज मास इज m2 अँड इट इज सिच्युएटेड ॲट अ परपेंडिक्युलर डिस्टन्स r2 फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. सिमिलरली nth पार्टिकल मी कन्सिडर कर म्हणतो हुज मास इज mn अँड इट इज सिच्युएटेड ॲट अ परपेंडिक्युलर डिस्टन्स rn फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. चल बेटा आपण काय कन्सिडर केलं n नंबर ऑफ पार्टिकल्स कन्सिडर केले इनसाइड दिस रिजिड बॉडी. ओके. मग रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 1 आठव बेटा. त्याच्यात आपण काय स्टडी केलं होतं व्हेन दिस बॉडी परफॉर्म्स रोटेशनल मोशन देन ऑल द पार्टिकल्स ऑफ दिस बॉडी विल परफॉर्म सर्क्युलर मोशन अबाउट ॲन ॲक्सिस ऑफ रोटेशन. म्हणजे काय या बॉडीनं रोटेशनल मोशन परफॉर्म केलं तिचे सर्व पार्टिकल्स काय करतील सर्क्युलर मोशन परफॉर्म करतील. मग सर्क्युलर मोशन म्हटलं की प्रत्येकाची लिनियर वेलॉसिटी आली. रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 1 मध्ये पाहिले आपण रोटेशनल मोशन मध्ये या सर्व पार्टिकलसाठी अँग्युलर डिस्प्लेसमेंट अँग्युलर वेलॉसिटी आणि अँग्युलर ॲक्सलरेशन कसं असतं बेटा सेम असते. बट लिनियर वेलॉसिटी लिनियर डिस्प्लेसमेंट अँड लिनियर ॲक्सलरेशन इज डिफरंट फॉर द ईच पार्टिकल. म्हणून मी काय करतो आता इथं प्रत्येक पार्टिकलची आपल्याला आधी लिनियर वेलॉसिटी काढायची. याची काय असेल v1 बार. याची काय असेल दिस v2 बार. याची आपण इमॅजिन करू vn बार. अशा ह्या n पार्टिकल्सच्या वेलॉसिटी झाल्या. मग बेटा आता प्रत्येकाची वेलॉसिटी कशी काढायची आपल्याला माहिती. प्रत्येक वेलॉसिटीचा फॉर्म्युला काय असतंय v इज इक्वल टू r ओमेगा. या रिलेशनचा यूज करू आपण आणि ईच पार्टिकलची लिनियर वेलॉसिटी काढू. मग बेटा प्रत्येकासाठी ओमेगा सेम आहे पण r ईच पार्टिकलसाठी हे r म्हणजे काय परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन इज डिफरंट फॉर ईच पार्टिकल. आणि या कारणामुळे प्रत्येक पार्टिकलची लिनियर वेलॉसिटी कशी असते बेटा डिफरंट असते. मग चला आता m1 मास असलेल्या पार्टिकलची वेलॉसिटी किती घेतली आपण v1. बघू आपण v1 किती असेल तर v1 इज इक्वल टू ह्या r च्या ऐवजी r1 इंटू ओमेगा.
मग बेटा मी ओमेगाला ओमेगा 1 का लिहित नाही, का लिहिलं नाही तुझ्या लक्षात आलं, कारण ओमेगा इज सेम फॉर ऑल द पार्टिकल्स. ठीक आहे. सिमिलरली v2 म्हणजे सेकंड पार्टिकलची वेलॉसिटी कशी येईल, हे r2 इंटू ओमेगा असं डॉट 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 nth पार्टिकलची वेलॉसिटी येईल rn इंटू ओमेगा. अशा प्रकारे आपण ईच पार्टिकलची लिनियर वेलॉसिटी काढली. मग बेटा जर प्रत्येक पार्टिकलची लिनियर वेलॉसिटी डिफरंट असेल देन लिनियर मोमेंटम ऑफ ईच पार्टिकल शुड बी डिफरंट. करेक्ट. मग आता प्रत्येक पार्टिकलचं लिनियर मोमेंटम डिफरंट आहे, त्याची डायरेक्शन कशी असते बेटा, अलॉंग द डायरेक्शन ऑफ वेलॉसिटीची. जी डायरेक्शन वेलॉसिटीची तीच डायरेक्शन लिनियर मोमेंटमचे. मग या प्रत्येक पार्टिकलचं मी लिनियर मोमेंटम काढतो. अगोदर मला माहिती p चा फॉर्म्युला काय असतो बेटा, p इज इक्वल टू mv. मग मला याच्यावरून p1 कसा काढता येईल, m1 v1. आणि मी v1 इथं काढला बेटा. आता या ठिकाणी v1 म्हणजे काय, r1 ओमेगा 1 असतंय, तर r1 ओमेगा 1 आलं. हे झालं फर्स्ट पार्टिकलचं लिनियर मोमेंटम. आता अदर पार्टिकलचे लिनियर मोमेंटम कसे काढायचे, p2 काढायचा आहे, तर काय येईल इथं, हे m2 हे r2 इंटू ओमेगा. असं करत करत डॉट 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 nth पार्टिकलचं लिनियर मोमेंटम असेल mn rn इंटू ओमेगा. असे प्रत्येक पार्टिकलचे आपण लिनियर मोमेंटम आणि लिनियर वेलॉसिटीज काढून घेतल्या. बेटा आपल्याला काय डिराईव्ह करायचं आहे आज, अँग्युलर मोमेंटमचं डेरिवेशन. म्हणून मी काय म्हणतो आता, बाय द डेफिनेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम काय असतं इथे, इट इज द क्रॉस प्रोडक्ट ऑफ r बार क्रॉस p बार. आणि याला आपण कसं लिहिलं होतं, तर rp साइन थीटा घेतला होता. बेटा इथं थीटा काय असेल रे, हा अँगल बिटवीन r अँड p असेल. ओके, r आहे आणि v ची डायरेक्शन म्हणजे p ची डायरेक्शन आहे. दोघातला अँगल 90 डिग्री साइन 91 असते. म्हणून या l ला आपल्याला फक्त काय लिहिता येईल, r इंटू p असं लिहिता येऊ शकतं. चल मग आता मी काय करतो, फॉर फर्स्ट पार्टिकल L1 काढून घेतो. कसा आहे फर्स्ट पार्टिकलचा अँग्युलर मोमेंटम L1 म्हणजे असेल r1 p1. चला हे r1 ॲज इट इज, p1 म्हणजे काय, p1 आपण या ठिकाणी काढून घेतलेलं आहे. फर्स्ट पार्टिकलचं लिनियर मोमेंटम किती इथे, m1 r1 ओमेगा. आणि याला जर सिम्प्लिफाय केलं r1 इंटू r1 काय येईल, r1 चा स्क्वेअर. सो m1 r1 स्क्वेअर ओमेगा. हे झालं पहिल्या पार्टिकलचं लिनियर मोमेंटम. सिमिलरली आता याचा यूज करून मला अँग्युलर मोमेंटम झालं पहिल्याचं. सिमिलरली याचा यूज करून दुसऱ्या पार्टिकलचं अँग्युलर मोमेंटम कसं येईल बघितलं, m1 च्या ऐवजी m2 दिस r2 स्क्वेअर इंटू ओमेगा. असं डॉट डॉट करीत गेलं तर आपण nth पार्टिकलचं अँग्युलर मोमेंटम कसं येईल, तर mn दिस rn स्क्वेअर इंटू ओमेगा. असे आपण nth पार्टिकलचे अँग्युलर मोमेंटम काढले. मग बेटा कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं काय, अँग्युलर मोमेंटम कसला वेक्टर आहे, ॲक्सियल वेक्टर, बिकॉज इट्स डायरेक्शन इज अलॉंग द ॲक्सिस ऑफ रोटेशन. मग इफ ऑल दीज पार्टिकल्स m1 m2 अँड mn आर रोटेटिंग इन अ सेम प्लेन, हे सगळे पार्टिकल बेटा एकाच प्लेनमध्ये जर रोटेट होत असतील तर काय असेल, या प्रत्येकाचं अँग्युलर मोमेंटम कुठं असेल, अलॉंग द ॲक्सिस ऑफ रोटेशन. इट मीन्स दॅट अँग्युलर मोमेंटम ड्यू टू ऑल पार्टिकल्स इज अलॉंग same direction, that is along the axis of rotation. So total angular momentum of this body, बघा काय काढायचंय मला, total angular momentum. Total angular momentum of this body is given by the vector sum of all these angular momentums. So L is equal to हे L1 बार प्लस L2 बार प्लस डॉट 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 काय असेल Ln बार. चला आता L1 L2 Ln च्या सर्व व्हॅल्यूज आपल्याकडे आहेत. कुठे आहे, हा L1 आहे बेटा, हा L2 आहे आणि हा जो आहे तो कोण आहे, Ln. ह्या सर्व व्हॅल्यूज मी इथं पुट करतो. L इज इक्वल टू L1 मीन्स काय असेल, m1 r1 स्क्वेअर ओमेगा प्लस L2 मीन्स m2 r2 स्क्वेअर ओमेगा प्लस हे डॉट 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 Ln मीन्स काय, mn rn स्क्वेअर ओमेगा असं आलं हे. चल तुला कळालं, प्रत्येक ठिकाणी ओमेगा आहे, इट कॅन बी टेकन कॉमन घेतलं त्याला तर हे असं राहील, इट इज इक्वल टू m1 r1 स्क्वेअर प्लस काय राहिलं m2 r2 स्क्वेअर प्लस डॉट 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 दिस इज mn
RN² आणि बाहेर कॉमन घेतला ओमेगा। आणि हे एवढं काय ते तुझ्या लक्षात आलं, ह्या ब्रॅकेट मधली जी टर्म आहे त्याला आपण असं लिहू शकतो, समेशन आली कुणाची, हे MI/RI² आणि I इज फ्रॉम 1 to n। तुला आठवतं बेटा याला काय म्हटलं होतं आपण, MI ऑफ बॉडी, कुठे घेतलं होतं, रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2। मग मला या ब्रॅकेटला असं लिहिता येऊ शकतं I आणि बाहेरचा ओमेगा। So this is an expression for angular momentum of the rotating body। बघ बेटा कसं काढलं, लिनियर वेलॉसिटी काढली, त्याच्यावरून लिनियर मोमेंटम काढलं। हे कालच्या पिरियडमध्ये एल ची डेफिनेशन पाहिली होती, त्याचा यूज करून प्रत्येक पार्टिकलचं इंडिव्हिज्युअल अँग्युलर मोमेंटम काढलं। आणि ते काढल्याच्या नंतर आपण असं सांगितलं या प्रत्येकाचं अँग्युलर मोमेंटम कुठे, अलॉंग द ॲक्सिस ऑफ रोटेशन। कसं, राईट हँड थंब रूल यूज करा, अलॉंग द ॲक्सिस ऑफ रोटेशन प्रत्येकाचं सेम डायरेक्शनला आलं, म्हणून हे जे टोटल अँग्युलर मोमेंटम आहे ती प्रत्येकाची वेक्टर सम घेतली बेटा। ठीक आहे, मग टोटल अँग्युलर मोमेंटम काय दाखवलं आपण, I ओमेगा। याला कंपेअर कर आपण सुरुवातीला जे लिहिलं त्याच्यासोबत, म्हणजे L इज इक्वल टू I ओमेगा। तर तुझ्या लक्षात आलं आता अँग्युलर मोमेंटम कसं काढायचं। बोर्डाला याच्यावर ऑब्टेन एन एक्सप्रेशन फॉर अँग्युलर मोमेंटम असा क्वेश्चन विचारू शकतात बेटा। चला आता डिराईव्ह केलं, आता आपल्याला याला डिफरंट फॉर्म मध्ये एक्सप्रेस करायचं आहे, म्हणून मी मुद्दाम इथे हेडिंग टाकतो त्याचे डिफरंट फॉर्म्स। ह्या अँग्युलर मोमेंटमचे डिफरंट फॉर्म्स आपल्याला स्टडी करायचं। पहिला स्टडी करायचा आहे इन टर्म्स ऑफ के। के मीन्स काय असतंय, रेडियस ऑफ जायरेशन। कसं करता येईल बेटा, बघ हे L इज इक्वल टू I ओमेगा, हे I म्हणजे काय असतंय, MK² इंटू ओमेगा। हा त्याचा पहिला फॉर्म झाला इन टर्म्स ऑफ रेडियस ऑफ जायरेशन। त्या रेडियस ऑफ जायरेशनच्या फॉर्म मध्ये त्याला आणलं। चल दुसरा फॉर्म आता आपल्याला आणायचा आहे इन टर्म्स ऑफ, हा महत्वाचा आहे, इन टर्म्स ऑफ फ्रिक्वेन्सी n अँड टाइम पिरियड t असं आणायचं आपल्याला। चला काय आपल्याकडे L इज इक्वल टू I ओमेगा। बेटा या ओमेगाचे आपल्याकडे दोन फॉर्म्युले आहेत, कोणते, एक 2π/t आणि दुसरा असतो 2πn। मग त्या दोन फॉर्म मध्ये लिहितो मी हे I ओमेगा मीन्स काय, 2πn, किंवा ओमेगाचा दुसरा फॉर्म्युला ठेवला, ओमेगाचा 2π/t पुट केला तर आपल्याला याला असं सुद्धा लिहिता येईल। हा झाला इन टर्म्स ऑफ फ्रिक्वेन्सी अँड टाइम पिरियड। चल बेटा आता तिसरा फॉर्म आपल्याला डिराईव्ह करायचा आहे, कसा, हा सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट आहे, इन टर्म्स ऑफ कायनेटिक एनर्जी। रोटेशनल कायनेटिक एनर्जीच्या फॉर्म मध्ये म्हणजे E च्या फॉर्म मध्ये आणायचं। E काय असतो बेटा, हाफ I ओमेगा² असा असतंय। तर या E च्या फॉर्म मध्ये आपल्याला याला डिराईव्ह करायचं आहे, म्हणून मी फक्त इथं लिहितो इन टर्म्स ऑफ कायनेटिक एनर्जी। मात्र तुला आधी लक्षात ठेवावं लागेल कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी काय असते, हाफ I ओमेगा²। याला डोळ्यासमोर ठेवून आपल्याला ऍडजस्टमेंट करायच्या। चल मी फॉर्म्युला घेतो L चा, L इज इक्वल टू काय, I ओमेगा असा असतो। इथं ओमेगाचा स्क्वेअर आहे बेटा, म्हणून मी दोन्ही साइडचा स्क्वेअर करतो, L² इज इक्वल टू I² इंटू ओमेगा²। इथं I चा स्क्वेअर नाही म्हणून मी एक I साइडला काढून लिहितो, I ओमेगा² इंटू ओमेगा, सॉरी I, एक I मी साइडला काढला या स्क्वेअर पैकी। परत इथं खाली कोण आलेलं आहे, हाफ। याच्यात ज्याची गरज आहे ते काम करायचं बेटा। आधी काय होता, ओमेगा², दोन्ही साइडचा स्क्वेअर केला, I एकच पाहिजे होता, एक I बाजूला काढला। आता इथं खाली काय पाहिजे, हाफ, म्हणून मी याला कसं लिहितो, L² इज इक्वल टू हाफ, हे I ओमेगा², हाफनं डिवाइड केलं तर हा 2 न डिवाइड केलं तर 2 न मल्टिप्लाय करतो मी। मग तुला लिहिता येईल हे जे आहे हे कोण आहे, कायनेटिक एनर्जी, म्हणजे त्याला तू असं लिहू शकतोस E इंटू 2I। चल मग काय लिहिता येईल आता, L² इज इक्वल टू E इंटू 2I मिळालं, आणि याचं जर रूट घेतलं तर आपल्याला असं मिळेल अंडर रूट हे 2I इंटू E। हे झालं अँग्युलर मोमेंटम इन टर्म्स ऑफ कायनेटिक एनर्जी। बेटा ह्याचा ट्रान्सलेटरी मोशन मध्ये इक्विव्हॅलेंट फॉर्म काय होईल, L म्हणजे P अंडर रूट 2, I म्हणजे M आणि E म्हणजे E। हा त्याचा इक्विव्हॅलेंट फॉर्म आहे कुणामध्ये, ट्रान्सलेटरी मोशन मध्ये। म्हणून बेटा मी पुन्हा सांगतोय तुम्हाला की तुम्ही ट्रान्सलेटरी मोशनला पकडून पुढे चला, त्याला डोळ्यासमोर ठेवून काम करा, तुमचं काम इझी होईल। तर हे झालं ऑल अबाउट अँग्युलर मोमेंटम।
मग तुला काय काय लक्षात ठेवायचं आहे, अँग्युलर मोमेंटमचा मेन फॉर्म्युला L इज इक्वल टू I ओमेगा, आणि आपण त्याला डिफरंट फॉर्ममध्ये एक्सप्रेस केलं, हे केच्या फॉर्ममध्ये, हे फ्रिक्वेन्सी इन टाइम पिरियडच्या फॉर्ममध्ये, आणि हे कायनेटिक एनर्जीच्या फॉर्ममध्ये. ठीक आहे बेटा, अँग्युलर मोमेंटम बद्दल एवढंच विचारलं जाऊ शकतं. कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचं. मग आज काय पाहायचंय, तर आपल्याला याच्यावरचे फक्त प्रॉब्लेम्स पाहायचे. बघा बाळांनो, आता आपल्याला अँग्युलर मोमेंटमवरचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. त्यासाठी लागणारी इम्पॉर्टंट फॉर्म्युले मी इथं लिहून ठेवलेले आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, बघा स्क्रीनवरती फर्स्ट प्रॉब्लेम तुमच्यासाठी काय म्हणत आहे ते वाचूयात आपण प्रॉब्लेम, आणि गिवन डाटा नोट करू. काय म्हणणं आहे त्याचं, इफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सर्क्युलर डिस्क दॅट मेक्स 20 RPS, म्हणजे काय, रिव्हॉल्युशन पर सेकंद म्हणत आहे. म्हणजे फ्रिक्वेन्सी गिवन आहे याच्यामध्ये, किती फ्रिक्वेन्सी, 20 RPS रिव्हॉल्युशन पर सेकंद एवढी. पुढं इज 20 किलोग्रॅम मीटर स्क्वेअर, त्याचा MI गिवन आहे बेटा, किती तो 20 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर. आणि काय म्हणतं, इट्स अँग्युलर मोमेंटम विल बी L फाइंड आउट करायचं आपल्याला. तर बघा आपल्याकडं Lचा काय फॉर्म्युला आहे, L इज इक्वल टू, बघा इथं फ्रिक्वेन्सी गिवन आहे म्हणजे I ओमेगा, सो L इज इक्वल टू I ओमेगाला मी 2πN असं लिहितो बेटा. मग ह्याच्यात व्हॅल्यू पुट करतो, I किती 20 इंटू हे 2 पाय 3.14 आणि N फ्रिक्वेन्सी किती येते 20. बघा या तिन्हीचं मल्टिप्लिकेशन जर केलं तर किती येतील, हे 20 20 400 इंटू 2 800 इंटू 3.14. याला मी असं लिहू शकतो 8 इंटू 314. याचं जर मल्टिप्लिकेशन केलं 8 4 जा 32 कॅरी 3, 8 1 जा 1 प्लस 3 11 कॅरी 1, 8 3 जा 24 आणि प्लस 1 इट इज 25. मग बघा 2512 किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंद एवढं असायला पाहिजे. मग बघ बेटा एखादा ऑप्शन दिलंय का असं या टाईपचं, तर ए ऑप्शन आहे असं माझ्या माहितीनं. तर ए ऑप्शन करेक्ट आहे तिथलं 2513, म्हणून ए ऑप्शन विल बी करेक्ट ऑप्शन. ठीक आहे, मग तुम्हाला काय करायचं फक्त की इथं गिवन का आहे त्याच्यानुसार योग्य फॉर्म्युला एवढ्यापैकी सिलेक्ट करायचा आहे बेटा. चला आता पुढच्या प्रॉब्लेमकडे जाऊ. बघा तुम्हाला स्क्रीनवरती तो प्रॉब्लेम दिसायला आहे, तोपर्यंत तुम्ही गिवन डाटा नोट करा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. बघा काय म्हणणं या दुसऱ्या प्रॉब्लेमचं, अ बॉडी ऑफ मास 2 kg. बघा बॉडीचं मास गिवन आहे किती 2 kg एवढं दिलेलं आहे. बॉडी ऑफ मास 2 kg अँड रेडियस ऑफ जायरेशन मीन्स के इज गिवन, किती आहे 0.5 मीटर एवढे दिले रेडियस ऑफ जायरेशन. आणखीन काय दिलं बेटा बघ, is rotating about an axis if angular speed दिली means omega is given, किती ओमेगा, ओमेगा इज 2 radian per second एवढी. आणि पुढे आणखीन काय दिलंय, अँग्युलर मोमेंटम ऑफ बॉडी विल बी, बघा याच्यातला L फाइंड आउट करायचा. बघा आता M आणि K दिलाय म्हटल्यास आपण दुसरा फॉर्म्युला यूज करू शकतो बेटा, कोणता, L इज इक्वल टू I ओमेगा. मी I गिवन नाही म्हणून I ला MK स्क्वेअर इंटू ओमेगा ॲज इट इज. बघा मास किती 2 kg, रेडियस ऑफ जायरेशन इज 0.5 स्क्वेअर आणि ओमेगा म्हणजे त्याचे अँग्युलर वेलॉसिटी किती 2, हे 2 2 जा 4 इंटू 0.25, सो इट विल बिकम 25 4 जा 100 येतील आणि तर 1.00 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर पर सेकंद. हे झालं अँग्युलर मोमेंटम. तर बघा कोणत्या ऑप्शनमध्ये गिवन आहे असं बेटा, तर मला वाटतं ए ऑप्शन आहे 1 किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंद. बघा बाळांनो पुढचा प्रॉब्लेम तुमच्या स्क्रीनवरती काय म्हणणं आहे याचं, 2 रिजिड बॉडीज विथ दिअर मोमेंट ऑफ इनर्शिया इन द रेशो. बघा म्हणजे MI चा रेशो गिवन आहे I1 इज टू I2. किती रेशो गिवन आहे हा, तर इट इज 2:3 असा रेशो गिवन आहे. ठीक आहे, I नोट केला आपण. हॅव द सेम रोटेशनल कायनेटिक एनर्जी, म्हणजे त्यांना म्हणणं आहे E1 इज इक्वल टू E2 इज इक्वल टू E सेम आहे. सेम आहे म्हणजे कशी, ही कॉन्स्टंट आहे कायनेटिक एनर्जी, चेंज व्हायलेली नाही. पुढे विचारू, देन रेशिओ ऑफ दिअर अँग्युलर मोमेंटा इज. बघा त्यांच्या अँग्युलर मोमेंटाचा रेशिओ म्हणजे L1 इज टू L2 आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, चला बघा गिवन का आहे I आणि E दिलंय म्हणून आपण हा फॉर्म्युला यूज करू बेटा. काय सांगते हा, L इज इक्वल टू √2I इंटू E. चला या गिवन इक्वेशन मध्ये 2 तर न्यूमेरिकल कॉन्स्टंट आहे आणि E
प्रॉब्लेमनं सांगितलं आपल्याला की हा कॉन्स्टंट आहे म्हणून हा फॉर्म्युला आपल्याला असा लिहिता येईल L इज प्रोपोर्शनल टू रूट आय. म्हणजे या दोघांवर डिपेंड नाही, L कुणानुसार चेंज होणार आहे, L व्हॅरी अकॉर्डिंग टू द MI ऑफ दॅट बॉडी. मग याला फॉर्म्युला मी तयार करतो L1 अपॉन L2 अंडर रूट I1 अपॉन I2. म्हणजे किती येईल बघा, हे अंडर रूट किती झाले, हे 2/3. म्हणजे हे असं लिहिता येईल √2 इज टू √3. तर बघा हे ऑप्शन कुठं दिलं आहे आपल्याला, ते √2 इज टू √3 म्हणजे काय, सी ऑप्शन विल बी करेक्ट असेल. ठीक आहे. मग बघा काय गिवन आहे बघा, आणि त्याच्यानुसार हा योग्य फॉर्म यूज करायचा बेटा. चला पुढच्या प्रॉब्लेमकडे जाऊ. स्क्रीनवरती तुम्ही बघा, तोपर्यंत गिवन नोट करा आणि स्वतः सॉल्व करायचा प्रयत्न करा. चला काय म्हणणं आहे पुढच्या प्रॉब्लेमचं, द रोटेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ 2 बॉडीज of the moment of inertia 9 and 1 kg/m² are same. बघा रोटेशनल कायनेटिक एनर्जी सेम आहे म्हणते, म्हणजे याच्या आधीच्या प्रॉब्लेम सारखाच आहे. म्हणजे E कसा आहे, कॉन्स्टंट आहे, आणि मोमेंट ऑफ इनर्शिया फर्स्ट बॉडीचा 9 दिलाय त्याने kg/m², आणि सेकंड बॉडीचा म्हणजे I2 दिलाय 1 kg/m², आणि 2 फाइंड. बघा शेवटी काय काढायला सांगितलं, तो प्रॉब्लेम वाचत चला. काय म्हणतंय, रेशो ऑफ देअर अँग्युलर मोमेंटम. पुन्हा आता सारखंच सांगितलं L1 अपॉन L2 किती असेल बघा बेटानो, सेम आता कळालंच तुम्हाला. L इज इक्वल टू √2I इंटू E. ह्याच्यात 2 आणि E कॉन्स्टंट आहेत, सो वी कॅन राईट L इज प्रोपोर्शनल टू √I. सो L1 अपॉन L2 इज इक्वल टू √I1 अपॉन I2. चला I1 किती 9, I2 इज 1, सो इट विल बी 3:1. मग बघा 3:1 असं ऑप्शन कोणतं आहे, तर आपलं D ऑप्शन आहे. सो D ऑप्शन विल बी करेक्ट. असे हे बेसिक MCQs आहेत जे की तुमचे हे फॉर्म्युले फक्त क्लीन करतील. मी पूर्वीच बोललो बेटा तुम्हाला की या चॅप्टरवरचे सगळे आर्टिकल एकमेकाला इंटरलिंक आहेत, म्हणून ह्याच्यावरचे जे मेन MCQs आहेत ते कसे असणार आहेत, लिंकिंगवाले असणार आहेत. ते आपण पुढे बघणार आहेत. सध्याला फक्त आपण काय करायला, या पिरियडमध्ये जो भाग शिकला तो क्लीन करायचा प्रयत्न करायला, फक्त की कोणता फॉर्म्युला काय असतो. चला आता आजचा लास्ट प्रॉब्लेम बघा एकदा आणखीन काय गिवन आहे ते तुमच्या स्क्रीनवरती आहे. हा शेवटचा प्रॉब्लेम, लक्ष द्या त्याच्याकडे, गिवन नोट करा. काय म्हणणं आहे बघा या प्रॉब्लेमचं, काय अ पार्टिकल परफॉर्म्स UCM विथ अँग्युलर मोमेंटम L म्हणतंय. बघा एक पार्टिकल आहे, UCM परफॉर्म करायला आहे, म्हणून त्याचं सुरुवातीचा अँग्युलर मोमेंटम किती गिवन आहे, L. काय केलं बघा, इफ फ्रिक्वेन्सी ऑफ पार्टिकल इज डबल्ड, फ्रिक्वेन्सी दुप्पट केली म्हणजे नवीन फ्रिक्वेन्सी N2 इज ट्वाइस N1 केली, अँड कायनेटिक एनर्जी इज हाल्ड, म्हणजे कायनेटिक एनर्जी अर्धी केली. E2 इज इक्वल टू काय आलं, E1 अपॉन 2 असं केलं. 2 फाइंड काय सांगितलंय बघू आपण त्याने. बघा काय काढायला सांगितलेलं आहे, देन अँग्युलर मोमेंटम विल बी, पार्टिकलचं फायनल म्हणजे नवीन अँग्युलर मोमेंटम L2 काढा म्हणते. पुन्हा तेच बेटा काय करावं लागेल आता बघा, L आणि E वाला प्रॉब्लेम आहे, म्हणजे आपल्याला आयडिया मिळाली की हा फॉर्म्युला यूज करावा लागेल. कसा, √2I इंटू E. चला याच्यामध्ये काय E पण सांगितली पण I बद्दल आयडिया दिली नाही. 2 तर कॉन्स्टंटच आहे, तो काढून टाकला तरी चालतंय, पण ह्या आयचं काय करायचं, आयची आयडिया दिली नाही आपल्याला किंवा आय बद्दल काहीच सांगितलेलं नाही. म्हणून आय काढत असताना आपण इकडे जायचं कुठं, कायनेटिक एनर्जी काय असती, ½I⍵². बेटा याच्यावरून आयला असं लिहिता येईल 2E अपॉन काय ω² असा लिहिता येतो. मग मी ते आयची व्हॅल्यू पुट करतो. हा जो आय आहे त्याला बघा कसं लिहिता येईल, हे √2 इंटू हे 2E अपॉन ω². ही कुणाची व्हॅल्यू, ह्या आयची व्हॅल्यू पुट केली इंटू हा आधीचा E ॲज इट इज आहे. चला मी जर याला सिम्प्लिफाय केलं बेटा काय मिळेल, हे 4E² अपॉन ω², आणि याला रूटच्या बाहेर घेतलं तर मला 2E अपॉन ω असं लिहिता येईल. यालाच कसं लिहिता येईल, हे 2E ω असतंय 2πN. का लिहिलं मी ओमेगाला 2πN, कारण या गिवन प्रॉब्लेममध्ये आपल्याला कुणाची आयडिया दिलेली, फ्रिक्वेन्सीची. फ्रिक्वेन्सी दुप्पट करायलेत आणि कायनेटिक एनर्जी हाफ करायचं. हे कॅन्सल, इथं आले E अपॉन πN. ह्याच्यात बेटा पाय सुद्धा कॉन्स्टंटच आहे, म्हणून मला ह्या पायला सुद्धा काढून टाकून असं लिहिता येईल, L इज प्रोपोर्शनल टू E अपॉन N. आणि याच्यावरून आता मला काढायचंय काय, नवीन अँग्युलर मोमेंटम L2 अपॉन L1. कसं लिहिता येईल, L इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू E. बघा E ला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, म्हणून इकडलाच क्रम त्याला देतो, E2 अपॉन E1 इंटू
एल इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी, तर त्याला काय लिहिता येईल n1/n2. बघा ईला 2/1 इकडलाच क्रम दिला पण एनला उलटा केला कारण एल इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू एन. चला मी व्हॅल्यूज पुट करतो. E2 किती बघा, E2 काय म्हणते ते हे E1/2 डिवायडेड बाय E1 इंटू n1 ॲज इट इज आणि n2 कसा आहे ट्वाइस n1. n1 गेट कॅन्सल, E1 गेट कॅन्सल. सो दिस L2/L1 इज इक्वल टू इथं किती राहिले हाफ आणि पलीकडे हाफ म्हणजे किती आले 1/4. हे काय सांगायला मग L2 इज इक्वल टू L1/4. हा L1 मी इकडं पाठवला तर याला काय लिहिता येईल 0.25 L1 असं येईल. तर बघा आपलं कोणतं ऑप्शन असं असतं ते आणि त्याच्यानुसार आपलं आन्सर सिलेक्ट करा. सो आय थिंक डी ऑप्शन इज करेक्ट. तर अशा प्रकारे बेटा आज आपण कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी स्टडी केली आणि त्याचं डेरिवेशन क्लीन करण्यासाठी फक्त आपण काही बेसिक लेवलचे आज प्रॉब्लेम्स पाहिले. पण हेच MCQs आहेत असं समजू नका. मी फक्त तुमचा अँग्युलर मोमेंटमचा कन्सेप्ट क्लिअर करायला काही सोपे MCQs घेतले.